देशभरासह राज्यभरात मुसळधार पाऊस सुरू आहे. या जोरदार पावसामध्ये ग्रामीण आणि शहरी भागातल्या रस्त्यांवर पाणी येतंय. यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं चित्र पाहायला मिळतंय. आज सकाळपासून धारबांदोडा तालुका पंचायत क्षेत्रातील धावकोण गावात जाणारा रस्ता संपूर्ण पाण्याखाली गेल्यामुळं या गावातील लोकांना डोंगरातून वाट काढत मुख्य रस्ता पार करावा लागतोय. गेल्या वर्षी मुख्यमंत्री यांनी आमदार डॉक्टर गणेश गावकर यांच्यासह धावकोण गावात भेट दिली होती. तेव्हा हा रस्ता पाण्याखाली जात असल्यामुळं धावकोण गावातील लोकांसाठी डोंगर माथ्यावरून रस्ता तयार करण्यात येईल असं आश्वासन दिलं गेलं होतं. पण अजूनही कोणत्याही प्रकारची हालचाल सरकारनं केली नसल्यामुळं लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. सध्या जोराचा पाऊस राज्यात सुरू आहे. हा रस्ता पाण्याखाली गेल्यामुळं नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागतंय.